और फिर देखो झटपट पटापट लक्ष्मी जी घर के अंदर प्रसन्न होके अंदर आएंगी। झटपट पटापट झटपट पटापट। और फिर ये आपको बर्थडे पार्टी फंक्शन न्यू ईयर दीपावली दशहरा कभी भी निकालो टूटेगा नहीं। बीवी को मारो टूटेगा नहीं, आइटम को मारो टूटेगा नहीं। रांगोळी वाया घालवायची नाही, सासूबाई आपल्यावर चिडते। आता ही तुम्हाला पाठपुढे ताटापुढे तेव्हापुढे मागे पुढे सगळीकडे चोहीकडे आडबसा रांगोळी। पाठपुढे ताटापुढे तेव्हापुढे मागे पुढे सगळीकडे चोहीकडे